नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना आवडणारी आळूवडी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। मी 12 आळूची पाने घेतलेली आहेत। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। 2 चमचे मी तीळ घेतलेले आहेत। 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे। थोडासा ओवा घेतलेला आहे। अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे। 1 चमचा गूळ घेतलेला आहे। 2 चमचे मी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे। पाव चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे। 1 चमचा मी धने पावडर घेतलेला आहे। अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे। पाव चमचा मी हळद घेतलेली आहे। चवीनुसार मीठ घेतलेले आहे। हे 1.5 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे चिंच थोडा वेळ भिजवून त्याचा कोळ काढून घेतलेला आहे। आळू वडी बनवण्यासाठी आपल्याला काळ्या देठाची पानं घ्यायची आहेत, जी कमी खाजाची असतात आणि आळू वड्या खूप सुंदर होतात। आता आपण आळूची पानं स्वच्छ छान धुवून घ्यायची आहे। त्यासाठी मी परतीत पाणी घेतलेलं आहे। त्यात आता अगोदर मी थोडंसं मीठ टाकणार आहे आणि थोडीशी हळदही टाकणार आहे। हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। हळद आणि मीठ मी का टाकलेलं आहे, कारण पानांवरती खूप माती किंवा कीटक वगैरे असतात, त्यामुळे मी हळद आणि मीठ वापरलेली आहे। पानं त्यामध्ये छान आपल्याला अशी डुबून घ्यायची आहेत। ही पानं छोटी छोटी साईजचीच असतात, मोठीही असतात, पण छोट्या साईजची पानं वडीसाठी जास्त छान असतात। छान असे डुबून घ्यायचे आहे आणि हे असं आपल्याला 5-10 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे आपल्याला। त्याच्यावरती जी काही धूळ वगैरे असेल, कीटक वगैरे असतील, ते नाहीसे होतील। 10 मिनिटं झालेली आहेत। आपण पाण्यामध्ये पानं ठेवलेली आहेत ती आता ती छान अशी हाताने स्वच्छ चोळून धुवून घ्यायची आहेत आपल्याला। खाली पाहू शकता तुम्ही किती घाण, कचरा, माती जमा झालेली आहे, त्यामुळे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। ह्या पाण्यातून काढल्यानंतरही मी अजून 1-2दा धुवून घेणार आहे पानं। 1-2 पाण्याने पानं छान मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता आपल्याला पानाच्या देठाकडील भाग काढून घ्यायचा आहे। असा काढून घ्यायचा आहे। ह्या दाट शिरा असतील त्याही आपल्याला काढून घ्यायच्या आहेत। या काढल्यामुळे काय होणार आहे, आपली वडी जेव्हा आपण रोल करतो तेव्हा अडथळा येणार नाही। ह्या ज्या कवळे शिरा आहे त्याच्यावरती आपल्याला हलक्या हाताने लाटणं फिरून घ्यायचं आहे। त्यामुळे काय होणार आहे, आपलं पान छान मऊ होणार आहे आणि वडी करताना आपल्याला सोपं जाणार आहे। सगळ्या पानांना असंच लाटून घ्यायचं आहे आपल्याला। आपली सर्व पानं मी लाटून घेतलेली आहेत आणि सेटही करून ठेवलेली आहेत। पानही मी सेट करून ठेवलेले आहेत। हे मोठं पान आहे, हे त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं पान आहे, तुम्ही पाहू शकताय। त्याच्यानंतर हे आणि हे असे सेट करून ठेवलेले आहेत। आता हे बेसन टाकायचं आहे। तांदळाचं पीठ टाकायचं आहे। लाल तिखट, दोन चमचे घेतात तीळ टाकायचं आहे। धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि मीठ टाकायचं आहे। आलं लसूण पेस्ट टाकायची आहे। ओवा थोडासा हातावर चोळून घ्यायचा आहे। गरम मसाला टाकायचा आहे। गूळ टाकायचा आहे आपल्याला। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी आणि हे चिंचेचं पाणी टाकायचं आहे आपल्याला। चिंचेचं पाणी नको असेल तर तुम्ही लिंबूही वापरू शकता, पण आंबट याच्यामध्ये टाकणं खूप गरजेचं आहे। चिंचेचं पाणी टाकल्यामुळे घशाला खवखव होत नाही। आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हे मिश्रण आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही आहे आपल्याला। सर्व मिश्रण कालवून झालेलं आहे, असं भाज्यांप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे। मी एक पान घेतलेलं आहे, ते जी गडद हिरवी बाजू आहे ती खालच्या बाजूला घ्यायची आहे, म्हणजे उलटं पान ठेवायचं आहे
आणि त्याच्या ज्या शिरा आपण लाटून घेतलेल्या आहेत त्या शिरेवरती आपल्याला काढून घेतलेलं मिश्रण लावायचं आहे। पूर्ण पानाला मी मिश्रण लावून घेतलेलं आहे। आता आपल्याला दुसरं पान घ्यायचं आहे, ते आपल्याला विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे, असं ठेवायचं आहे आणि त्याही बाजूला आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे। आता तिसरं पान घेतलेलं आहे मी, 2 पानं लावून झालेले आहेत। आपल्याला पानाची टोकाची बाजू मी दुसऱ्या पानाला इथे घेतलेली आहे। आता तिसऱ्या पानाला आपण टोकाची बाजू आपण खालच्या साईडला घ्यायची आहे, म्हणजे असे उलटसुलट पानं लावायचे आहेत आपल्याला। आता याला हे आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे, छान असं दाबत दाबत लावून घ्यायचं आहे आपल्याला छान। आता हे चौथं पान घेतलेलं आहे मी, पानाच्या टोकाच्या बाजूला या साईडला घ्यायची आहे। या पानालाही तसंच लावून घ्यायचं आहे आपल्याला। चारही पानांना आपलं मिश्रण लावून झालेलं आहे। आता आपण पानाची एक साईड अशी घ्यायची आहे, पकडायची आहे आणि ती अशी दुमडायची आहे, थोडंसं असं दाबायचं आहे आणि त्यावरही हे मिश्रण आपल्याला लावायचं आहे। दुसऱ्याही बाजूला आपल्याला त्याच पद्धतीने असं दुमडून घ्यायचं आहे, त्याही बाजूला असं मिश्रण लावून घ्यायचं आहे आपल्याला। आता वरील भाग आपल्याला असा दुमडून घ्यायचा आहे, याही बाजूला थोडंसं मिश्रण लावून घ्यायचं आहे आपल्याला। खालून हे असं दुमडून घ्यायचं आहे आपल्याला, त्याही बाजूला मिश्रण लावून घ्यायचं आहे आपल्याला। आता या बाजूने आपल्या खालच्या बाजूने असं छान घट्ट असा दाबत दाबत आपल्याला रोल करून घ्यायचा आहे। छान रोल झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय। आणि या बाजूच्या साईडलाही थोडंसं आपल्याला मिश्रण असं लावून घ्यायचं आहे। आता आपल्याला एक चाळण घ्यायची आहे आणि त्यावरती असं थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पूर्ण बाजूला असं आपल्याला ते लावून घ्यायचं आहे। चिटकू नये म्हणून मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि केलेला रोल आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे। ज्या बाजूला आपण जॉईंट म्हणजे चिटकून ठेवलेलं आहे ती बाजू आपल्याला खालच्या साईडला ठेवायची आहे। आता याच पद्धतीने आपण उरलेल्या पानांचेही रोल बनवून घेऊया। वडीच्या दोन्ही साईडनी भाग असा चिटकवलेला आहे, ती बाजू आपल्याला खालच्या साईडला चाळणीवर ठेवायची आहे, त्यामुळे आपले वडी तेलामध्ये तळताना सुटणार नाही। ही खास टिप्स आहे। आपल्या 3ही वड्या तयार झालेल्या आहेत। आता त्या आपल्याला वाफायला ठेवायच्या आहेत। आता मी कढईमध्ये 1-1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे, ते उकळलेलं आहे चांगलं। मध्ये अर्ध लिंबाची फोड टाकलेली आहे, कढई आपली काळी पडू नये म्हणून। आता त्यामध्ये आपल्याला चाळण ठेवायची आहे आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला मध्यम गॅसवरती ह्या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत। तर यावरती असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकता आपले रोल छान शिजलेले आहेत। आता आपण ते थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर आपल्याला रोल कापून घ्यायचे आहेत। वड्या आता थंड झालेल्या आहेत, ते आता आपण कापून घ्यायचे आहेत। चाळणीला तेल लावल्यामुळे वडी किती अलगद निघलेली आहे तुम्ही पाहू शकताय। आता आपण कट करून घेऊया। चाकूला मी तेल लावून घेतलेलं आहे दोन्ही बाजूला। आता कट करायचे आहे। तुम्ही पाहू शकता आपली वडी किती सुंदर झालेली आहे। आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत। आता आपण त्या तळून घेऊयात। तेल गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे। आता आपण वड्या तळून घ्यायच्या आहेत। तुम्ही पाहू शकता आपला रोल अजिबात सुटलेला नाहीये। आता आपण काढून घ्यायचे आहेत। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा। धन्यवाद।